एका पुरुषाला की भावे 50,000चे ऋण काढले आज एक माणूस करे जिजू त्या पुरुषाच्या 50,000 बद्दल पाणी करून जाऊ का आता बघा त्या गोऱ्या मुलाचे ऋण फारीक करून कसलीच उजोड जावची मुगे दू रिपोर्ट हाडून गेला रिपोर्ट म्हणल्यार तुम्ही समजावचे मुगे हॉस्पिटलान रिपोर्ट हाडून गेला म्हणून मुगे आपणाले रिपोर्ट हाडून गेली ना गो बाय साड्या होय तू झाड मुगो मुगे इदा दात वाडात तोय का कोण जाणटी जागी तोय वेगाने बाईस येत असताना सदा खेळीचे बेसराव घेऊनच काढते बाईस फक्त बाई या पुरुषाची काळीच बाळाची शिकार जाण्याची पिरीतल्या मातीची समोर वेळोस लेझी माझा वेळो मोगल सोड तुझे दुयेन तू वोगी राहा म्हणटा तुझे दुयेन तुझ्या लागी आपल्या जीविताच्या कुटाची खबर विचारली जाल्यार तू ताका वोगी राहा म्हणटा जाल्यार सांग म्हाका तू वोगी कित्याक आसा तुझ्या असलो चिंतन करतलो मनीस बावळ करता तेन्ना चिंतन आसलेल्या मनशान वोगी राव हातून शाणे आपशीच बिसली वचून काडून जालो सांगायच बाबा Fish, where does it